हॅलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC NET आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे एक युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज सुरू केला आहे. पेपर फर्स्टसाठी चालली आहे. यामध्ये आपण जो पेपर फर्स्ट आहे सर्वांसाठी कॉमन असतो त्या संदर्भात काही डिस्कशन करत आहोत. यामध्ये आपण पाहत आहोत हायर एज्युकेशन. हायर एज्युकेशनच्या आधी मी पूर्णपणे रिसर्च ॲप्टिट्यूड त्याचबरोबर टीचिंग ॲप्टिट्यूड कव्हर केला आहे. या सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील, तिथून तुम्ही पाहू शकता. हे दोन्ही तुम्ही चॅप्टर कंप्लीट झाले नसेल तर याचं प्रेफरन्स तुम्ही घेऊ शकता. आज आपण पाहणार आहोत हायर एज्युकेशन. हायर एज्युकेशनचं याआधी मी फर्स्ट लेसन अपलोड केला आहे. हे आहे सेकंड लेसन. ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट लेसन पाहिलं नसेल त्यांनी ते फर्स्ट लेसन पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. तिथं पार्ट फर्स्ट असं दिलं असेल हायर एज्युकेशनच्या खाली, तिथून पार्ट फर्स्ट पाहू शकता. त्यामध्ये मी खूप महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत काही एशियंट एज्युकेशनमधल्या त्या मी डिस्कशन केला आहे. आणि त्याचबरोबर एक कन्सेप्ट होती म्हणजे वेद पाहिले होते आपण. पहा, वेद 4 प्रकारचे वेद होते. यामध्ये काय होतं, जो रिंग वेद होता ना, तो रिंग नाही, RIN नाही, तर RIG फक्त रिंग वेद आहे. तो काय झालं, मी टायपिंग करण्याला दुसऱ्याकडे देत असतो आणि त्यांनी जे टाईप केलं तेच मी समजून सांगितलं गेलं. कारण हे जे हायर एज्युकेशनमध्ये आपण जे पाहतोय एशियंट एज्युकेशन, हे याच्या आधी आपण काय अभ्यास केलेला नाही. हे आत्ता नवीन सिलेबसमध्ये अपलोड म्हणजे लोड केला आहे त्यांनी 2018ला, तेव्हापासून आपण हे पाहत आहोत. आता या संदर्भात आम्हाला नवीन अभ्यास करावा लागत आहे, त्यामुळे स्पेलिंग थोडीशी मिस्टेक होऊ शकते. फक्त एक करेक्शन होतं मागच्या व्हिडिओमध्ये, ते मी आत्ता सांगतोय. रिंग वेदा आहे तो, रिंग वेदा नाही, म्हणजे RIN नाही, फक्त इथं एन कॅन्सल करा. रिंग वेद आहे, जो 4 प्रकारचे वेद सांगितले त्यामध्ये लक्षात ठेवा. एवढंच करेक्शन होतं. आता आपण काय पाहत आहोत ते सांगतो. आता आपण पाहतो हायर एज्युकेशन, जो आहे 10 नंबरचा टॉपिक, म्हणजे लास्ट टॉपिक आहे आपला, युनिट नंबर 10. जो आपलं फर्स्ट टॉपिक टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड हे कवर केलं आहे. आणि आपण विचारलं लगेच आपण स्टार्ट केलं आहे हायर एज्युकेशन. यामध्ये आपण एज्युकेशन इन एशियंट इंडिया हे तर पाहिलं आहे कालच्या फर्स्ट लेक्चरमध्ये. आज आपण पाहणार आहोत इन्स्टिट्यूशन ऑफ हायर लर्निंग. कोणते पण एशियंटमधील, म्हणजे जे प्राचीन भारतातील होते ना काही इन्स्टिट्यूशन, त्यांना नाव काय आहे, परत त्यामध्ये काय येतं ते आपण पाहणार आहोत. म्हणजे फॉर एक्झाम्पल गुरुकुल, आणखी अनेक गोष्टी इथं त्या पाहणार आहोत. मठ काय असतं या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. क्वेश्चन 2 मार्काला इथून येईलच असं मी म्हणत नाही, पण 99% चान्स आहे इथून क्वेश्चन 2 मार्काला येतोच. दरवेळेस येतो म्हणजे येतो, पण असं नाही सांगू शकत की मी कन्फर्म येईल. कारण हे कसं आहे, यामध्ये ना याचं वेटेज जास्त आहे. जे खालचे टॉपिक दिसतात ना याचं वेटेज, म्हणजे एज्युकेशन ऑफ हायर लर्निंग. मग त्याच्यामध्ये येतं नाही का राधाकृष्ण कमिशन, कोठारे कमिशन, आणखी मुल्लेयार कमिशन, असे कमिशन्स आहेत. त्यांच्यावर अनेक वेळेस क्वेश्चन येत असतो. किंवा जे आपलं व्हॅल्यू एज्युकेशन आहे यावर तुम्हाला कायम क्वेश्चन दिसतात. प्रोफेशनल टेक्निकल बेस स्किल एज्युकेशन यावर पण तुम्हाला अनेक क्वेश्चन दिसतात. म्हणून इथं आला ना तर फर्स्ट टॉपिकवर फक्त 2 मार्काला क्वेश्चन येईल, म्हणजे एकच क्वेश्चन येईल. आला तर, नाही तर क्वेश्चन येण्याचे चान्सेस थोडे कमी आहेत. पण सिलेबसचा टॉपिक आहे, सिलेबसचा पार्ट आहे. या मागं क्वेश्चन आले नाही यामधून. फक्त एक क्वेश्चन मागच्या वेळेस विचारला होता की रुद्रा डिग्री घेण्यासाठी एज किती लागतं, त्या संदर्भात पण व्हिडिओ अपलोड केला आहे, काही महिन्यापूर्वीच केला आहे. तुम्ही तो चॅनलवर व्हिजिट करून पाहू शकता. तर आपण पाहत आहोत इन्स्टिट्यूशन ऑफ हायर लर्निंग. आता यात कोणते इन्स्टिट्यूशन आहेत ते पाहणार आहोत. आता यामध्ये इन्स्टिट्यूशन ऑफ हायर लर्निंग काही बेसिक इन्स्टिट्यूशन आहेत महत्त्वाचे, तेच मी घेतले आहे. तुम्हाला काही डीपमध्ये अभ्यास करायचा असेल तुम्ही नेटवरून गुगलवरून अभ्यास करू शकता, पण जास्त डीपमध्ये जाण्याची गरज नाही. क्वेश्चन आला तर 2 मार्कालाच येत असतो म्हणून. आता यामध्ये मी काही घेतले आहेत ना गुरुकुल वगैरे, यांचं फक्त मिनिंग तुम्हाला माहीत पाहिजे. फक्त मिनिंग माहीत असलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे. आणि काही ठिकाणचं म्हणजे कुठं इस्टॅब्लिश होतं याबाबत पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता यामध्ये मी काही वल्लभी, आणखी उज्जैन ह्या काही युनिव्हर्सिटी होत्या, त्यांचं पण इस्टॅब्लिशमेंट इयर तुम्ही पाठ करून ठेवू शकता, पेपरला येऊ शकतं. मी इथं ॲड केलेलं नाही कारण त्या इतका काही महत्त्वाचं नाही आणि तुमच्या डोक्याला आणखी त्रास नको म्हणून मी काही बेसिक महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच तिथं मी अपलोड केल्या आहे. आता यामध्ये आपण पाहतो गुरुकुल. आता गुरुकुल मी मागच्या फर्स्ट लेक्चरला सांगितलं होतं की गुरुकुल म्हणजे काय, हाऊस ऑफ टीचर. इथं काय असतं, टीचर आणि स्टुडंट काय असतात, एकत्रच राहतात, पूर्णपणे एकत्र असतं त्यांचं. आणि काय होतं, जे गुरु आहेत म्हणजे गुरुकुलमध्ये कोण असतात, गुरु असतात, ते काय करतात, स्टुडंटला शिकवत असतात. पण इथं राहणीमान कसं असतं, पूर्णपणे एकत्र असतं टीचर आणि स्टुडंटचं. तिथं पाहिलेलं आहे तेच गुरुकुल और गुरुकुलम, म्हणजे याला आणखी एक नाव आहे गुरुकुलम किंवा गुरुकुल. इज अ टाईप ऑफ एज्युकेशन सिस्टीम इन एशियंट इंडिया. म्हणजे प्राचीन एज्युकेशन होतं त्यामध्ये ते होतं. विथ शिष्य लिव्हिंग नियर ऑर विथ गुरु इन द सेम हाऊस. म्हणजे शिष्य कसा असायचा, गुरु जे आहे ना त्याच्या एकदम जवळ राहिला असायचा किंवा एकदम त्या सेम हाऊसमध्येच असायचा, हे लक्षात ठेवा. त्याला म्हणतो आपण गुरुकुल.
बेसिक कन्सेप्ट आहे. पिक्चरमध्ये तुम्ही अनेक वेळा पाहिला असेल, म्हणजे आपले मराठी पिक्चर आहेत जुन्या प्रकारचे किंवा हिंदी पिक्चर पण आहेत पहा, त्यामध्ये पण गुरुकुल वगैरे होतं, रामायण महाभारत याच्या थोडंसं पुढचा भाग येऊ, त्यामध्ये गुरुकुल तुम्ही कन्सेप्ट पाहिला असतील. नंतर विद्यापीठ, आता याबद्दल तुम्हाला सांगायची गरज नाही विद्यापीठ काय असतं, डायरेक्ट पुढचं आपण पाहू गोष्टी. आता गोष्टीला समजून सांगण्याची एक मी साधी सोपी टेक्निक सांगतो, तुम्हाला अर्थ माहीत पाहिजे कॉन्फरन्सचा. आता कॉन्फरन्सचा अर्थ माहीत असण्यासाठी जे आपलं रिसर्च ॲप्टिट्यूड होतं ना, त्यामध्ये मी कॉन्फरन्स याबद्दल डिस्कशन केलं आहे. कॉन्फरन्स काय असतं, सेमिनार काय असतं. आता ज्या विद्यार्थ्यांनी ते लेक्चर पाहिलं असेल त्यांना लगेच कळेल की कॉन्फरन्स म्हणजे काय. आता कॉन्फरन्स म्हणजे काय तरी मी सांगतो. एक पॅनल असतो फॉर एक्झाम्पल, आणि त्यामध्ये काय असतं, एखादं फील्ड आहे फॉर एक्झाम्पल इकॉनॉमिक्स, तर इकॉनॉमिक्सचे जे पण एक्सपर्ट लोक आहेत ना, सर्व एक्सपर्ट लोक ते काय करतात, ते एकत्र येतात आणि म्हणजे त्या मुद्द्यावर काय करतात, चर्चा करतात, त्याला म्हणतात आपण कॉन्फरन्स. आता कॉन्फरन्स ही कशी असते, पूर्णपणे चांगल्या प्लेसवर असते, म्हणजे हाय लेवलची असते थोडीशी, कशापेक्षा, सेमिनारपेक्षा. म्हणून कॉन्फरन्सचा अर्थ जो आहे ना, तो जिथं गोष्टीला लागू होतो, कारण आत्ता जो शब्द वापरला जातो कॉन्फरन्स, त्याला पूर्वी शब्द वापरायचे गोष्टी. एवढं लक्षात फक्त. आत्ता जे नवीन शब्द आला ना कॉन्फरन्स, त्याला म्हणायचे पूर्वी, म्हणजे जे आपलं एसियंट एज्युकेशन होतं त्यामध्ये त्याला म्हणायचे गोष्टी. आता कॉन्फरन्सचं मिनिंग माहीत असलं तरी गोष्टी तुम्हाला लगेच कळलं. कॉन्फरन्स काय असतं मी सांगितलं की एक्सपर्ट असतो, अनेक फील्डचे एक्सपर्ट असतात, ते डिस्कशन करतात आणि आपापसात शिकत असतात त्या गोष्टी, त्याला म्हणतो आपण कॉन्फरन्स म्हणजेच गोष्टी. नंतर आहे मठ. आता मठ पण तुम्हाला सांगण्याची गरज नाही, इथं मठमध्ये काय असतं, शिष्य वगैरे एकत्र असतात, ते शिकत असतात आणि गोष्टी तिथं संवाद साधत असतात. परत काही वर्ष एकत्रच असल्यामुळे काय होतं, त्यांना तिथलं कल्चर वगैरे ते आत्मसात करत असतात, त्याला म्हणतो आपण मठ. नंतर मठबाबत आता तुम्ही डिटेल माहिती पाहिजे असेल तर नेटवरून किंवा प्लान की एखाद्या यूट्यूबवर शोधू शकता मठ म्हणजे काय असतं, तुम्हाला तिथलं पिक्चर्स वगैरे पाहून लगेच कळेल. नंतर तक्षशिला, पण डीपमध्ये जाण्याची गरज नाही, पेपरला जवळ पेपर येत आहे, जे दुसरे टॉपिक आहे त्यांना आपण जास्त भर देऊ यापेक्षा, कारण इथं 2 मार्कासाठी आपण जास्त वेळ काय म्हणजे 4-5 लेक्चर लावू शकत नाही, 2 लेक्चर सफिशियंट आहे. तर नंतर तक्षशिला. आता तक्षशिला युनिव्हर्सिटी ती कुठे एस्टॅब्लिशमेंट होती हे पाहिजे आपल्याला, आणि कशासाठी एस्टॅब्लिशमेंट होती हे पण पाहिजे. या 2 गोष्टी मला इथं पाठ करायचे. तक्षशिला कुठे लोकेटेड होती, तर पंजाब पाकिस्तानमध्ये लोकेटेड होती, आणि मेडिकल स्कूलसाठी काय होती, पॉप्युलर होती, हे लक्षात ठेवा फक्त तक्षशिला. नंतर विक्रमशिला. विक्रमशिला ही युनिव्हर्सिटी कुठे लोकेटेड होती, बिहारला, आणि पॉप्युलर होती तांत्रिक बुद्धिश्रम, म्हणजे तंत्र मंत्र याचा अभ्यास असायचा, तो कुठे चालायचा, विक्रमशिलामध्ये चालायचा, हे लक्षात ठेवा. आणि कुठे एस्टॅब्लिशमेंट होती बिहारला. नंतर आहे आश्रम. आता आश्रम म्हणजे काय, जिथं संत साधू एकत्र असतात, ते राहतात, त्याला म्हणतो आपण आश्रम. म्हणजे संतांकडून जिथं शिकतो ना आपण, बघा संतांचे आश्रम असतात, तिथं आपण शिकतो अनेक गोष्टी त्यांच्याकडून, त्याला म्हणतो आपण आश्रम. नंतर घटिकाश. आता घटिकाश हे संस्कृत शब्द आहेत, थोडे वाचायला थोडे अवघड असतील, ज्यांचं संस्कृत चांगला आहे, ज्यांनी 10वीपर्यंत संस्कृत घेतलं होतं त्यांना सोपं जाऊ शकते. नंतर घटिकास. आता प्लेस इन विच पपिल्स अँड टीचर बोथ डिस्कस. घटिकाश म्हणजे काय, एक प्लेस असते, एक मिनटं सॉरी, घटिकास म्हणजे काय, अशी एक प्लेस की तिथं टीचर आणि स्टुडंट काय करतात, दोघं पण डिस्कशन करत असतात एखाद्या टॉपिकवर, त्याला म्हणतो आपण घटिकास. एवढ्या बेसिक कन्सेप्ट आहेत हायर एज्युकेशनच्या एसियंट इंडियामधील. तर हे कन्सेप्ट तुम्हाला लक्षात ठेवा. पेपरला आलं गुरुकुल म्हणजे काय, तर हाऊस ऑफ टीचर लक्षात ठेवा, आणि याच्यात काय असायचं, शिक्षक आणि टीचर एकत्रच राहायचे आणि त्याच्यातून शिकायचे, असं गोष्टी लक्षात ठेवा फक्त. नंतर ह्या बेसिक आहेत एकदम, पेपरला आला तर तो सांगितल्याप्रमाणे 2 मार्क लिहिन, याच्यावरती येणार नाही, याचं फक्त मिनिंग तुमच्या लक्षात राहू द्या. आणि तक्षशिला आणि विक्रमशिला याच्यात कन्फ्युजन होऊन देऊ नका. तक्षशिला कुठं होतं, पंजाब पाकिस्तानमध्ये होतं, आणि विक्रमशिला कुठं होतं, बिहारमध्ये होतं, हे लक्षात ठेवा. परत तक्षशिला कशासाठी फेमस होतं, तर मेडिकल स्कूलसाठी होतं, आणि विक्रमशिला हे कशासाठी फेमस आहे, तांत्रिक बुद्धिश्रम यासाठी फेमस आहे. तर बेसिक कन्सेप्ट आहेत, इतक्याच पाठ करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.